नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक विषय घेऊन आलो आहोत. कफ सिरप म्हणजे एक असे औषध जे आपण साध्या खोकल्यावरती देखील किंवा ताप आल्यावरती आपल्या लहान मुलांना सहजपणे देतो. पण आता या औषधामध्ये काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. या औषधामध्ये वाहनांमध्ये वापरले जाणारे विषारी रसायन नेमके कसे मिसळले गेले आणि सरकारी योजनेतून वाटप केलेले हे औषध नेमके कसे जीवघेणे ठरत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालक म्हणून आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नुकत्याच घडलेल्या एका घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ उडाली आहे. मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यामध्ये एकूण 9 लहान मुलांचा मृत्यू झाला आहे, तर राजस्थानमधील भरतपूर आणि सीकर या 2 ठिकाणी प्रत्येकी एक मूल दगावले आहे. आता एकूण मिळून 11 मुलांचे जीव या प्रकरणामध्ये गेलेले आहेत आणि ही सर्व मुले 5 वर्षाखालील आहेत. तर प्रकरण असं आहे की या सर्व लहान मुलांना साधारणपणे खोकला किंवा सर्दी झाली होती आणि त्यांच्या पालकांनी त्यांना कफ सिरप दिले. आता हे सिरप दिल्यानंतर काही तासांमध्येच मुलांची प्रकृती बिघडली आणि त्यांना तीव्र उलट्या सुरू झाल्या, पोटामध्ये वेदना सुरू झाल्या आणि मुले अतिशय अस्वस्थ झाली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काही मुलांना लघवी होणे देखील पूर्णपणे बंद झाले. तर डॉक्टरांनी तपासणी केल्यावरती समजलं की मुलांना अक्यूट किडनी इंजुरी झाली आहे. म्हणजेच काय, ते त्यांचे मूत्रपिंड अचानक निकामी झाले आहे. आता या संपूर्ण घटनेनंतर सरकारने प्राथमिक चौकशी सुरू केली आणि जे समोर आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. तपासणीसाठी गोळा केलेल्या कफ सिरपच्या सॅम्पल मध्ये अत्यंत धोकादायक रसायने आढळली. आता ही रसायने म्हणजे ड्राय इथेनिल आणि इथिनिल ग्लायकॉल. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे रसायन वाहनांमध्ये कूलंट म्हणून आणि ब्रेक फ्लुइड म्हणून वापरले जाते. आता ही दोन्ही रसायने औद्योगिक सॉल्व्हंट्स आहेत आणि माणसाच्या शरीरासाठी आणि मुख्य म्हणजे लहान मुलांसाठी अत्यंत घातक आहेत. आता प्रश्न हा येतो की कफ सिरप या औषधामध्ये हे विषारी रसायन नेमके कसे मिसळले गेले. तर चौकशीमध्ये असे समोर आले की कफ सिरप बनवताना ग्लिसरीन वापरले जाते. आता हे ग्लिसरीन म्हणजे काय, तर एक गोड द्रव जो सिरपला योग्य घनता देतो. पण जर स्वस्त आणि निकृष्ट दर्जाचे ग्लिसरीन वापरले गेले असेल तर त्यामध्ये हे विषारी रसायन मिसळलेले असू शकते. त्याचबरोबर कफ सिरप बनवणाऱ्या कंपन्यांनी कच्च्या मालाची शुद्धता देखील तपासली नाही आणि गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस या नियमांचे देखील पालन केले नाही. म्हणजेच काय, या कंपन्यांनी पूर्णपणे बेकायदेशीरपणे औषधे बनवली आणि त्यामुळे निष्पाप मुलांचे जीव गेले. आता हे प्रकरण काही नवीन आहे बरं का. 2022 मध्ये पश्चिम आफ्रिकेतील गाबिया आणि नंतर उझबेकिस्तान मध्ये तसेच इंडोनेशियामध्ये देखील भारतातून गेलेल्या कफ सिरपमुळे शेकडो मुलांचा मृत्यू झाला होता. मंडळी, खरं तर फक्त सरकारच्या कारवाईवरती अवलंबून राहणे पुरेसे अजिबात नाही. आपल्याला स्वतः देखील सजग राहावे लागेल आणि पालक म्हणून आपल्याला काही महत्वाच्या गोष्टींची काळजी देखील घ्यावी लागेल. पहिली काळजी म्हणजे कधीही औषध घेताना डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच हवा. स्वतः औषधे मुलांना घेऊन देऊ नयेत. औषधे खरेदी करताना नेहमी विश्वासार्ह परवानाधारक मेडिकल स्टोअर मधून खरेदी करावे. स्वस्त किंवा रस्त्यावरील दुकानातून खरेदी करू नका. औषधांचा बॅच नंबर, मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट सर्व नीट तपासा आणि औषध घेतल्यानंतर मुलांना तीव्र उलट्या होत असतील किंवा ओकारी होत असेल, लघवी होत नसेल किंवा खूप प्रमाणामध्ये होत असेल तर लगेच डॉक्टरांना भेटा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्पीडी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.